पहिल्या सेशन मध्ये आपण काय केलं, राज्यव्यवस्थाच्या संदर्भात विश्लेषण केलं. दुसऱ्या सेशन मध्ये काय केलं आपण, अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये आपण विश्लेषण केलं, राज्यसेवा पूर्व परीक्षा संदर्भात. आणि आता तिसऱ्या सेशन मध्ये आपण करतोय ते म्हणजे भूगोलाचं. ठीक आहे, तर थोडंसं लक्ष देऊन ऐका. भूगोलाच्या संदर्भात सांगायला गेलं तर साधारण त्याची आपण 3 कॅटेगरीज करूया. ठीक आहे, पहिले करूया आपण त्यामध्ये फंडामेंटल्स ऑफ जिओग्राफी, म्हणजे भूगोलाचे मूलतत्व, ज्याला आपण असं मराठीमध्ये म्हणूया. ठीक आहे, म्हणजे काय तर साधारणपणे आपल्याला जिओग्राफी मधला जो मेन क्रक्स आहे तो व्यवस्थित माहिती हवा. म्हणजे साधारण इंटरनल स्ट्रक्चर हवा, पृथ्वीचा अंतरंग, वातावरणाचं स्ट्रक्चर, काय म्हणतात ऍटमॉस्फेरिक स्ट्रक्चर, बरोबर आहे. तर क्लायमॅटॉलॉजी मधला काही इम्पॉर्टंट भाग, ओशनोग्राफी मध्ये समुद्र विज्ञानाचा एक छोटासा पार्ट, ठीक आहे, तो आपल्याला व्यवस्थित माहित हवा, जे की जिओग्राफी मधला मेन एक कोर आहे. साधारण म्हणायला गेलं तर शाळेची पुस्तकं जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुम्हाला हे सगळं त्यामध्ये सापडेल. किंवा एक गोष्ट लक्षात ठेवा जिओग्राफी संदर्भामध्ये की शाळेची पुस्तकं आणि 11वीचं NCERT जे आहे ते व्यवस्थित वाचा, तुम्हाला खूप फायदा होईल. कारण फंडामेंटल ऑफ जिओग्राफी ज्याच्यामध्ये पृथ्वीच्या उत्पत्तीपासून, पृथ्वीच्या बेसिक माहितीपासून, समुद्रशास्त्राच्या काही नियमांपासून ते तुमच्या इंटरनल स्ट्रक्चर ऑफ अर्थ, ऍटमॉस्फेरिक स्ट्रक्चर ऑफ अर्थ, ठीक आहे, हे झाले फंडामेंटल जिओग्राफी. तुम्हाला मी फक्त एक एक्झाम्पल देतो, कारण फंडामेंटल जिओग्राफीच्या खूप काय बोलतो लिस्ट मोठी आहे, तर तुम्हाला ते एक उदाहरण देतो. फंडामेंटल जिओग्राफीच्या मी तुम्हाला 3 कॅटेगरी सांगितल्या. एक फंडामेंटल जिओग्राफी इंडिया, महाराष्ट्र, बरोबर आहे. आता ह्याच्या संदर्भात समजा आपण घेतलं की पर्वत घेतोय आपण, ठीक आहे, तर आता समजा हिमालय घेऊया. भारता संदर्भामध्ये हिमालयाची निर्मिती कशी झाली, पर्वतांची निर्मिती कशी होते, पर्वत किती प्रकारचे असतात, तसे पर्वत कुठे, याला म्हणतात फंडामेंटल्स ऑफ जिओग्राफी. तो त्याच्यात येतो फिजिकल फंडामेंटल्स मध्ये. ठीक आहे ना. दुसऱ्या इंडियात करताना काय करायचं, मग आता भारतातले पर्वत कुठे आहेत, सगळ्यात उंच कुठला, छोटा कुठला, कसा बनला, ठीक आहे, भारता संदर्भात. हे झालं इंडियन जिओग्राफी संदर्भात. आणि महाराष्ट्रातल्या पर्वतांचा अभ्यास, शिखरांचा अभ्यास म्हणजे ते महाराष्ट्र झाला. ठीक आहे, त्यामुळे या 3 अँगलने आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे, फंडामेंटल जिओग्राफीचा, इंडियाचा आणि तुमच्या महाराष्ट्राचा. फंडामेंटल जिओग्राफी मध्ये काही इम्पॉर्टंट पॉइंट मी तुम्हाला सांगतो. पृथ्वीचा अंतरंग नीट बघून घ्या. ठीक आहे, त्याच्यावरती प्रश्न येतो. ऍटमॉस्फेरिक स्ट्रक्चर पृथ्वीपासून वरती ते व्यवस्थित बघा. त्याच्यामध्ये बारकावे जे आहेत, बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित बघा, की त्याची उंची किती असते, बरोबर आहे. हे झाले फॅक्च्युअल गोष्टी, त्या नीट बघून घ्याव्या लागतील फंडामेंटल संदर्भामध्ये. की समजा आता पृथ्वीच्या अंतरांगात की किती मीटर खोल गेल्यानंतर डिग्री टेम्परेचर वाढतं, हे झालं फॅक्च्युअल. कन्सेप्च्युअल पण त्याच्यामध्ये बघून घ्यावं लागेल आपल्याला व्यवस्थित. कारण कन्सेप्च्युअल मध्ये काय राहणार आहे की समजा आपण आता सांगितलं की पृथ्वीच्या म्हणजे जर आपण जो सगळ्यात खालचा थर आहे ऍटमॉस्फेअरचा, बरोबर आहे, त्या थरामध्ये जर आपण बघितलं तर विषुववृत्तावरती तो काय झालेला आहे, थोडा फुगलेला आहे, बरोबर आहे. आणि ध्रुवावरती तो काय आहे, तो असा काय म्हणतात त्याची उंची कमी आहे, 8 किलोमीटर पर्यंत आहे. मग असं का, असं का झालं, किंवा तसं काय, ह्याच्या संदर्भाचे कन्सेप्ट आहे त्या पुस्तकामध्ये व्यवस्थित दिलेले आहे. लक्षात, त्या व्यवस्थित करा. पृथ्वीच्या अंतरंगामध्ये मग निफेमध्ये सगळ्यात जास्त डेन्सिटी काय आहे, तिथेच आहे, पण तिथे का गेली, तर त्याच्यामध्ये पण बारीक सारीक छोटं सायन्स आहे, ते व्यवस्थित बघा. कारण कन्सेप्च्युअल क्लिअरिटी असल्याशिवाय फंडामेंटल जिओग्राफीवरचे प्रश्न सोडवता येत नाही. त्यामुळे फंडामेंटल जिओग्राफी संदर्भात कन्सेप्च्युअल क्लिअरिटी आणि फॅक्च्युअल ज्या काही गोष्टी आहेत त्या व्यवस्थित वाचून घ्या. त्यासाठी मेन सोर्स झोन वापरा. ते मी सांगितलं तुम्हाला, म्हणजे शाळेची पुस्तकं वाचावीच लागतील, त्याच्या कॉम्प्रोमाइज नाही. आणि त्याच्याबरोबर 11वीचं NCERT वाचा. त्या 11वीच्या NCERTनी जो फंडामेंटल जिओग्राफीचा जे NCERT आहे त्यांनी खूप फायदा होईल. आणि NCERTचं इंडियाचं पण जिओग्राफी जे आहे ते पण नीट वाचा, त्याने पण तुम्हाला नीट फायदा होईल. आलं लक्षामध्ये. आता थोडंसं जिओग्राफीच्या संख्येकडे पण आपण जाऊया. ठीक आहे, जर आपण जिओग्राफीच्या नंबर विषयी जर बोलायला गेलो, ठीक आहे, तर साधारण भूगोलामध्ये त्याची जी प्रश्न संख्या आहे ती किती आहे, 13. नंतर किती झाली ती साधारण 2014 19 सडन ती 11 वरती आली. 11 नंतर ती गेली 15
आणि 16, म्हणजे तिन्ही मेंटेन केलेलं दिसतंय. याचा अर्थ आपण थोडस 2018ला जर आपण जॉग्राफीच्या संदर्भात जर वेटेज करायचं म्हटलं, वेटेज धरायचं जर म्हटलं आपण, तर ते वेटेज साधारणपणे हे 2018 साली हे साधारण असं 15 ते 18च्या दरम्यान, म्हणजे आपण समजूया की एक 17-18 प्रश्न असं मला वाटतं की येऊ शकतात. हा माझा अनालिसिस आहे, पण तुम्ही जास्त पकडून चाला, एक 16 ते 17, अगदीच 22 वगैरे नाही टेकणार एवढं नक्की, आणि अगदीच ते 12-13 किंवा अगदीच ते 11 वरती पण नाही येणार. तर साधारण आपण तो अंदाज बघूया की 16, 17, 18 प्रश्न येतील. हे काय इम्पॉर्टंट आहे, हे सगळे आकडेवारी जे मी तुम्हाला सांगतोय की 2018च्या, त्याच्यानुसारच आपली फायनलची स्ट्रॅटेजी बनणार आहे की प्रश्न संख्या किती असणार आहे, माझा विषय कुठला चांगला आहे, आणि मग माझा विषय जर एखादा हा चांगला असेल आणि त्याच्यामध्ये जर एवढे प्रश्न पडणार असतील तर मग मला मार्क तिथपर्यंत न्यायला, कारण आपल्याला शेवटी परीक्षा पास करायची म्हणजे एक नंबर काढायचा, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्या नंबर गाठल्याशिवाय आपली परीक्षा पास होत नाही. असंही होणार नाही की 100 प्रश्न बरोबर येतात. मग एक्झॅक्टली तो जो आकडा जर मला गाठायचा असेल, त्या आकड्या गाठण्यासाठी मग ह्या विषयांचा माझे विषय कुठले चांगले आहेत, त्या विषयाला किती प्रश्न पडतायत, मग माझ्या ह्या 6च्या एवढे जेवढे विषय दिले त्यातले किती विषय चांगले असले पाहिजेत, निदान चांगले असले पाहिजेत, मग मी बाकी त्याला ऍव्हरेज ठेवू शकतो. असं कधीच नाही होणार की सगळेच्या सगळे विषय तुमचे सगळे तुफान आहेत, असं होणारच नाही. त्यामुळे मग मला स्ट्रॅटेजी बनवता येईल की प्रश्नांच्या संख्येप्रमाणे, की आता मी 2018ला जेव्हा मला फोकस करायचंय त्यावेळेला कुठल्या विषयांकडे जे माझे चांगले त्याला जास्त वेटेज देऊ, आणि जो माझा विषय चांगला नाहीये पण त्याला खूप वेटेज आहे तर मला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. लक्षामध्ये. ठीक आहे, मी तुम्हाला ह्या जॉग्राफीच्या ह्याच्या पण मी तुम्हाला एक हे सांगतो, एक मिनिट. जर आपण बघायला गेलं तर जॉग्राफीमध्ये इंडियावरती फंडामेंटल्स वरती 8 प्रश्नांचं वेटेज होतं. 2017चं जर अनालिसिस सांगितलं मी, ठीक आहे, 2017चं, तर फंडामेंटल्स ऑफ जॉग्राफी वरती 8 प्रश्नांचं वेटेज होतं. 8. इंडियावरती साधारणपणे मी जर काढलं तर ते साधारण होते 5 ते 6 प्रश्न होते इंडियावरती. त्यामुळे इंडियावरती प्रश्न होते 5 ते 6, आणि महाराष्ट्र वरती प्रश्न म्हणजे ह्याच्यावरती, ठीक आहे, आणि वर्ल्ड महाराष्ट्र समजा 2 प्रश्न, एक 2 ते 3 प्रश्न हे महाराष्ट्रावरती होते साधारण थोडेफार, आणि वर्ल्ड मॅप, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मॅप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, जेव्हा आपण त्या फंडामेंटल जॉग्राफीचा अभ्यास करतो, आपण इंडियाचा अभ्यास करतोय, आपण महाराष्ट्राचा अभ्यास करतोय, त्यावेळेला एक गोष्ट नक्की विसरू नका तुम्ही, ती म्हणजे मॅप. कारण फक्त कन्सेप्ट माहित असणं गोष्ट वेगळी, फॅक्च्युअल माहिती असणं ते तर येणारच आहे, कन्सेप्च्युअल पण येणारच आहे, पण मॅप नसतील तर तुमच्या जॉग्राफी मधले 4 मार्क तरी जातील, एवढं लक्षात ठेवा. जाणार म्हणजे जाणार, मला वाटतं 4 पेक्षा जास्त माहिती जातील. कारण मी जर तुम्हाला काही प्रश्न दाखवले, ठीक आहे, तर तुम्हाला आता मी काही प्रश्न मी तुम्हाला जस्ट हे करतो, ठीक आहे, की त्यामुळे आपण त्याला ठीक आहे, की सगळ्यात मोठं खंड वाळवंटाशिवाय कुठे आहे, ठीक आहे, तर ते कुठे आहे, ठीक आहे, किंवा तुम्हाला तो वर्ल्ड मॅप दिलेला होता आणि त्या मॅप मध्ये मग ते लोकेट करायला सांगतात, ठीक आहे, किंवा इम्पॉर्टंट नदी ही कुठून कुठे वाहते आहे वर्ल्ड मधली, इंडियातली तर विचारतातच, पण वर्ल्ड मधली सुद्धा एखादी इम्पॉर्टंट नदी की ती कुठच्या दिशेला वाहते, ती नैऋत्येला वाहते, ती उत्तरेला वाहते, ती पूर्वेला वाहते, आणि नेमकं आपल्याला त्या नदीचं नाव जरी माहित असलं ना तरी ती नदी कशी वाहते माहित नाही पडत. ठीक आहे, किंवा एखादा पर्वत मोठा महत्वाचा असतो, आपल्याला आठवतो जगातला, अरे हा हे पर्वत मला माहिती आहे, पण एक्झॅक्ट तो कुठल्या खंडात आहे हे माहिती नसतं. ठीक आहे, सो तो मॅप पॉइंट व्यवस्थित लक्षात ठेवा. कधी कधी ते उतरत्या क्रमाने विचारतात, चढत्या क्रमाने विचारतात, वाळवंट ते विचारतात, तर त्यामुळे मॅप पॉइंट इम्पॉर्टंट आहे. आणि हा मॅप पॉइंट फक्त वर्ल्ड नाही, इंडियाच्या बाबतीत पण तेवढाच इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे पुस्तक वाचत असताना, जॉग्राफीचा अभ्यास करताना मॅप तुमच्या समोर ठेवा, इंडियाचा पण, महाराष्ट्र पण आणि वर्ल्ड पण, आणि हे ऑब्झर्वेशन मध्येच ठेवा तुमच्या. कारण मी तुम्हाला खरं खरं सांगतो की 4 ते 5 मार्क पेक्षा किंवा त्यावेळी जास्त मार्क हे मॅप पॉइंट किंवा मॅप रिडिंग न केल्यामुळे जाऊ शकतात. हे स्टार करून मी तुम्हाला किंवा अंडरलाईन करून मी तुम्हाला ती एक विनवणी करतो की ते करा, नाहीतर मग फुकट हातातले मार्क जातील.
ठीक आहे, कारण हे मॅप पॉइंट जीके टाईप पण असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण थोडं इंडियाकडे येऊया. फंडामेंटल्स आपण बघितलं. इंडिया बघताना 3 गोष्टी बघा. एक फिजिकल, इंडिया फिजिकल. इंडिया फिजिकलला मॅप इम्पॉर्टंट, जसं मगाशी पण मी सांगितलं की मॅप इम्पॉर्टंट. इंडिया फिजिकल म्हणजे शेवटी काय, इंडियामधले पर्वत, भारतामध्ये जे पर्वत आहेत, नद्या आहेत, त्यांची दिशा, त्यांच्या संदर्भातली माहिती, त्यांच्या ट्रिब्युटरीज, ठीक आहे, त्यांची शिखरं, त्या कसे वाहतात, त्याच्यानंतर पर्वतांची शिखरं, त्यांचे क्रम काय आहेत, कळलं. साधारणपणे भारताच्या, जसा आता एक प्रश्न होता, समजा आता भारताच्या संदर्भामध्ये फिजिकलमध्ये एक प्रश्न विचारला होता की आता महाराष्ट्र पठार आहे, बरोबर आहे, दख्खनचं पठार किती लेअरनी बनलंय ते माहिती हवी. त्यानंतर त्यांनी त्याच संदर्भात विचारलं की तुमच्या पश्चिम घाटामधले जे उंच शिखर आहेत ती उत्तरेकडून दक्षिणेकडे लावा. ते आपल्याला माहित नसतात किंवा ते आपल्याला चुकायला होतं. महत्वाच्या डोंगर रांगा ते विचारतात. आलं लक्षामध्ये. सो इंडिया फिजिकलच्या संदर्भात एक थोडी कन्सेप्च्युअल माहिती पण हवी किंवा इन्फॉर्मेशन तरी माहिती हवी चांगली, आणि इन्फॉर्मेशन बरोबर ती म्हणजे त्या माहिती, बेसिक माहिती बरोबर ती मॅप पॉइंट पण इम्पॉर्टंट हवे. तर इंडिया फिजिकल तिथेच पूर्ण होतो. मग दुसरं म्हणजे काय, आपण बघूया जरा इकॉनॉमिक जॉग्राफी भारताच्या संदर्भात ते विचारतात. म्हणजे मासेमारीच्या संदर्भामध्ये विचारतात ते. त्याच्यानंतर महत्वाचे खनिज ठिकाणं ते विचारतात ते. ठीक आहे, तर ते थोडं बघून घ्या. ट्रान्सपोर्टेशन नीट करा, कारण जर बघितलं तर ट्रान्सपोर्टेशन वरती भर आहे. परत शेवटी मी मॅप पॉइंट कडेच येईल की ट्रान्सपोर्टेशन बद्दल माहिती करत असताना आपल्याला एक्झॅक्टली ते काय आहे. म्हणजे समजा आपल्याला सांगितलं की नवीन जलवाहतूक मार्ग, इंटरनल वॉटरवे, ठीक आहे ना, इनलँड वॉटरवे. सो इनलँड वॉटरवे नंबर समजा 5 असेल, 6 असेल, तर मी तो पाठ केला असेल, पण मला तो कुठे वाहतोय तेच कळलं नसेल तर, किंवा तो एक्झॅक्ट कुठल्या नदीला जोडतोय तेच माहिती नसेल तर, किंवा त्याची मला लोकेशन माहिती नसेल तर. कारण कधी कधी समजा असा इंडियाचा मॅप दिला आणि तिथे सांगितलं अशा नद्या दिल्या आणि ते सांगितलं म्हणजे तिथे लोकेट करायला सांगितलं की 1 2 3 4 5, कसं करणार तुम्हाला की कुठला नॅशनल वॉटरवे किती आहे. आलं लक्षामध्ये. सो साधारणपणे म्हणून ट्रान्सपोर्टेशन बाबतीमध्ये सगळी व्यवस्थित माहिती, रोडवेज, वॉटरवेज, त्यामध्ये इनलँड वॉटरवेज, सी वॉटरवेजच्या संदर्भामध्ये पोर्ट इम्पॉर्टंट, बंदर इम्पॉर्टंट करून ठेवा. काही महत्वाची काय म्हणूया आपण त्याला, एअरपोर्ट्स माहित हवी महत्वाची, पण पोर्ट इम्पॉर्टंट ठेवा, लक्षात ठेवा पोर्ट. ठीक आहे, आणि महत्वाची खनिज क्षेत्र कुठली कुठली आहेत ती. ठीक आहे. दुसरं एक सांगेन की पर्यटन ठिकाण, म्हणजे इकॉनॉमी संदर्भात जसं ट्रान्सपोर्टेशन झालं, दुसरं मी सांगतोय काय, पर्यटन. खनिज पण सांगितलं तुम्हाला. तिसरं काय सांगितलं मी, पर्यटन महत्वाची जी पर्यटन ठिकाण आहेत मध्ये धार्मिक असतील, लक्षात ठेवून घ्या कुठे आहेत, काय आहे विचारतात. त्यामुळे थोडीशी पर्यटन ठिकाणांकडे लक्ष द्या. ठीक आहे, की महत्वाची कुठे आहेत, कुठल्या डोंगरांमध्ये आहेत, काय आहे ते कसंही विचारू शकतात. त्याच्यानंतर महत्वाची जी आपली हे आहेत, काय म्हणूया आपण त्याला, अभयारण्य आहेत, त्या अभयारण्यांकडे लक्ष द्या. विचारतातच. कारण भारता संदर्भात हे अशा पद्धतीचे प्रश्न कंटिन्यू पडलेले आहेत. त्याच्यानंतर थोडं इकॉनॉमिक जॉग्राफी झालं ना, भारता संदर्भात की फिजिकल बघितलं, मग भारता संदर्भात इकॉनॉमिक जॉग्राफीवरती प्रश्न. आणि तिसरं ते थोडं ह्युमन जॉग्राफी, म्हणजे मानवी भूगोलाच्या संदर्भात काही प्रश्न आहेत. अगदीच त्याला स्पेशल जसं युपीएससी जॉग्राफीचं स्पेशलायझेशन असतं पुस्तक, तसं नाही, पण बेसिक माहित पाहिजे. म्हणजे भारतातल्या महत्वाच्या ट्राईब्स, म्हणजे आदिवासी जमाती, महत्वाचे सण कळलं. त्याच्यानंतर महत्वाच्या काही सेटलमेंट्स असतील तर पण ते, कल्चर, डान्स, हे माहिती करून घ्या. कारण थोडंसं जॉग्राफी संदर्भामध्ये हे विचारतात आणि मला असं वाटतं की तो थोडा ह्युमन जॉग्राफीचा पार्ट असा आहे, म्हणून मी तुम्हाला ते सजेस्ट केलं की थोडंसं बघा. ते महत्वाच्या ट्राईब्स वगैरे बघून घ्या, त्या ट्राईब्स कुठे राहतात, काय राहतात. ठीक आहे. आणि एक नाही म्हटलं तरी ह्याच सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला इंडियाबद्दल ज्या सांगितल्या ना, की इंडिया फिजिकल बघताना काय बघतो आपण, बेसिक माहिती आणि त्याच्याबद्दल सगळ्या मॅप पॉइंट्स आणि इन्फॉर्मेशन भारताच्या सगळ्या जॉग्राफी संदर्भामध्ये. दुसरं काय सांगितलं मी तुम्हाला, इकॉनॉमिक जॉग्राफी. तिसरं काय सांगितलं मी तुम्हाला, ह्युमन जॉग्राफीच्या संदर्भात काही, की ट्राईब्स आणि ते कल्चर आणि हे बघून घ्या, डान्स फॉर्म, जमाती वगैरे. तर तेच सेम महाराष्ट्रातील बघा, थोडं त्याच गोष्टी. तर तुम्ही डोंगर बघता इकडे पण बघा, नद्या बघता इकडेही बघा, दिशा बघता इकडेही बघा. ठीक आहे. त्यामुळे जो इंडिया करताय तेच थोडं महाराष्ट्राकडे लक्ष द्या, झूम करा. प्रश्नांची संख्या मी तुम्हाला मागाशी सांगितली, साधारण किती होती, 1 2 ते 3 प्रश्न, पण हातासरशी बघून घ्या. आणि ते जे मी तुम्हाला सांगितले की शाळेची पुस्तकं, त्याच्यामध्येच ते कव्हर होईल, येतं लक्षामध्ये. आणि एक जीके, जॉग्राफीच्या संदर्भात जीके आहेत. आता ते जॉग्राफीच्या अनेक साऱ्या गोष्टी आहेत, वर्ल्ड
जॉग्राफीच्या, जसं तुम्हाला आहे तो सिलेबस मध्ये वर्ल्ड जॉग्राफी नावाने दिलेले आहे, पण वर्ल्ड जॉग्राफी मध्ये लक्षात ठेवा हे मॅप पॉइंट आणि मी त्याला जीकेच म्हणेन जॉग्राफी संदर्भातलं, की तुम्हाला माहित पाहिजे की सगळ्यात मोठं वाळवंट कुठलं आलं लक्षामध्ये. आता ह्याच फंडामेंटल काय विचारतात की सर्व वाळवंट जी आहेत महत्वाची ही तुम्हाला कर्कवृत्तावरती आणि मकरवृत्तावरती दिसतात का, हे झालं फंडामेंटल जॉग्राफीचा पार्ट की तुम्हाला ते बेसिक्स माहित पाहिजे. पण एखादं वाळवंट कुठच्या देशामध्ये आहे हे तुम्हाला माहिती हवं, म्हणून त्याला मी, आणि हे असं नाही की हा अभ्यास केल्यावर माहिती हवं, हे तुम्हाला जनरल नॉलेज पण आहे ते माहिती हवं, म्हणून मी त्याला जॉग्राफीतलं जीके म्हणतो. सो दॅट, तर ह्या फॅक्ट थोड्या जमा करा आलं लक्षामध्ये. बाकी प्रश्न सोडवा बस. ठीक आहे, पुढच्या सेशनला भेटू आपण विज्ञान, आणि विज्ञान संदर्भामध्ये काही इम्पॉर्टंट गोष्टी तुम्हाला सांगेल. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल आणि आमच्या टीमचा हा जर प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. थँक्यू.